वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी 5000 पेक्षा जास्त मुलं आणि त्यांच्या पालकांसोबत सेक्शुअल हॅरॅसमेंट रिलेटेड अवेअरनेस क्रिएट केल्याबद्दल इन्स्पिरेशनल यूथ म्हणून गौरवली गेलेली मी. 13 वर्ष वाढवलेल्या लांब सडक केसांना कॅन्सर पेशंटसाठी डोनेट करून न थांबता हजारो लोकांना हेअर डोनेशनसाठी प्रेरित करणारी मी. नमस्कार, मी कंटेस्टंट नंबर 56 गायत्री प्रवीण घोडके, प्रेमळ आईबाबांची मुलगी, इन्स्पिरेशनल नवऱ्याची बायको, सपोर्टिव्ह सासू सासऱ्यांची सून, या पिढीतल्या जिजाऊ आनंदीबाई जोशी यांची वारसदार. थँक्यू.